नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत ना? आज बनवतीये मस्त असा पिझ्झा. बाहेरनं पिझ्झा आणायचा म्हटलं तर प्रॅक्टिकली खिशाला काही परवडत नाही. पण महिनाभरातून एकदा का होईना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना पिझ्झा खाण्याचं क्रेविंग हे होतंच. तेव्हा मी अशा पद्धतीनं घरच्या घरी पिझ्झा बनवते. म्हटलं एकदा तुमच्यासोबतही शेअर करावं. रेडीमेड पिझ्झा बेस आणायचा आणि काही सॉसेस हे आपल्या फ्रीजमध्ये नेहमीच पडलेले असतात. त्यातलेच काही सॉस घ्यायचे. शेजवान सॉस किंवा मग पिझ्झाचा जो सॉस असतो तो मिळतो. त्यानंतर मेयोनीज आणि टोमॅटो सॉस. हे सगळे सॉसेस आपल्याला चमचाभर घ्यायचे. आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळे मिक्स करून घ्यायचे आणि आपला जो पिझ्झाचा बेस असतो त्याला छान असं सगळीकडनं स्प्रेड करून घ्यायचं. आपल्या चॅनलवरती छान छान रेसिपीज नेहमीच येत असतात. नेहमीच म्हणजे रोजच येत असतात. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. या पद्धतीनं सगळीकडून आपल्याला एकसारखे हे सॉसेस मस्त असे पसरवून घ्यायचे. आता सगळीकडून सॉसेस पसरवून झालेले आहेत तेव्हा आपण नेक्स्ट स्टेप करण्यासाठी तयार आहोत. तुम्हाला पिझ्झा आवडतो का? आणि तुम्ही पिझ्झा किती वेळा खाता? तेही सांगायला विसरू नका. तब्येतीसाठी तितकासा काही चांगला नसतो, पण घरी बनवलात तर त्यातल्या त्यात थोडासा हायजेनिक होऊन जातो. या पद्धतीनं फोर्कच्या साहाय्यानं मी पिझ्झाला काही असे होल पाडून घेतलेत. याची गरज नाही आहे, तुम्हाला गरज वाटली तर पाडा. आता मी या पद्धतीचं अमूलचं मोझरेला चीज घेतलं. हे मी 2दा स्प्रेड करणार आहे कारण मला छान असं चीजी पिझ्झा आवडतो. त्यामुळं मी हे डबल स्प्रेड करते आहे. तुम्ही शेवटी स्प्रेड केलं तरीही चालेल. आता या पद्धतीनं सगळीकडून आपल्याला हवं तितकं चीज आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. चीज घालून झालं की वेळ येते ती भाज्यांची. त्यासाठी मी टोमॅटो बिया काढून कट करून घेतला. त्यानंतर ढोबळी मिरची आणि कांदा. ज्या पद्धतीने दिसतंय त्या पद्धतीने मी स्क्वेअरमध्ये असे स्लायसेस तयार केलेत आणि ढोबळीच्या आणि टोमॅटोच्या दोन्हींच्या बिया मी काढून बाजूला केल्यात. या पद्धतीनं एक एक करत सगळ्या भाज्या आपल्याला या पद्धतीने स्प्रेड करून घ्यायच्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कॉर्न, पनीर असं वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करू शकता. त्यानंही हा पिझ्झा आणखी छान होतो. या पद्धतीनं तुम्हाला ज्या पद्धतीनं सजवता येईल त्या पद्धतीनं सजवत आपल्याला या पद्धतीनं सगळे व्हेजिटेबल्स एकत्र यावरती स्प्रेड करून घ्यायचे. आता मी काही प्रमाणात चिली फ्लेक्स घेतले आणि तेही यावरती स्प्रेड करणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, पण चिली फ्लेक्समुळं एक मस्त टेस्ट येऊन जाते. आता मी यावरती ऑरिगॅनो स्प्रेड करणार आहे. पिझ्झा मिक्स म्हणूनही मिळतं, ते वापरलं तरीही चालेल. आणि या पद्धतीनं आता आपला पिझ्झा बऱ्यापैकी निम्म्यामध्ये येऊन ठेपलेला आहे. आता पुन्हा वरनं छान असं आपल्याला मोझरेला चीज घालायचं आहे. तुम्हाला जर मोझरेला चीज आणायला नाही जमलं तर चीज स्लायसेस हे तुम्ही पसरवू शकता किंवा जे चीज क्यूब मिळतात ते क्यूब आणून तुम्ही खिसणीनं त्याच्यावरती किसू शकता. असं केलं तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता विकतच्या पिझ्झाला अगदीच इतक्या भाज्याही वापरत नाहीत आणि एवढं चीजही वापरत नाहीत. चीज तसं पाहिलं तर खाल्लेलं चांगलं असतं कारण त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. त्यामुळं या पद्धतीनं घरी नक्की ट्राय करा आणि एकदा खाऊन बघा. तुम्ही जर या पद्धतीनं असा पिझ्झा तयार केला तर तुम्ही नक्कीच विकतच्या पिझ्झाला बाय बाय म्हणाल आणि नेहमीच अशा पद्धतीनं घरीच विकेंडला पिझ्झा करून खाल. पुन्हा वरती चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला पिझ्झा बऱ्यापैकी ऑलमोस्ट सेट झाला आहे. आता आपल्याला याला बेक करायचं. बेक करण्यासाठी जर तुमच्याकडं ओव्हन वगैरे असेल तर काहीच हरकत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही इझिली बेक करू शकता. पण नसेलच तर या पद्धतीनं जुगाड करायचा. खाली काहीतरी कढई ठेवा किंवा या पद्धतीनं पॅन ठेवा. हा पॅन तुम्ही पाहू शकता थोडासा वाकडा झाला आहे कारण मी तो बेक करण्यासाठीच वापरते. पॅनमध्ये पुन्हा एक स्टँड ठेवलं आहे जेणेकरून खालच्या बाजूनं आपला पिझ्झा अजिबात करपणार नाही आहे. आता एका प्लेटवरती हा पिझ्झा मी ठेवलेला आहे.
तुम्ही पाहू शकता खाली स्टँड आहे, स्टँडवरती प्लेट आहे आणि वरती पिझ्झा आहे, ज्यामुळे आपला पिझ्झा अजिबात करपत नाही. वरतून झाकण ठेवायचं म्हणजे वाफेने आपलं चीजही छान मेल्ट होतं आणि पिझ्झा बेक होतो. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त जसाच्या जसा आपल्याला बाहेर मिळतो तसाच हा पिझ्झा दिसतो आहे आणि तितकाच छान होतो. शिवाय घरी केला आहे त्यामुळं हायजेनिकसुद्धा आहे आणि या पद्धतीनं केलात तर तुम्ही बाहेरचा पिझ्झा नक्कीच नाही खाणार. मी पुन्हा पुन्हा सांगते पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्याच्या साहाय्यानं तुम्ही पिझ्झा हव्या त्या आकारामध्ये हव्या त्या स्लायसेसमध्ये कट करून घेऊ शकता. माझ्याकडं पिझ्झा कटर नाही आहे त्यामुळं मी या पद्धतीनं मोठ्या अशा चाकूनं हा पिझ्झा कट करणार. तुम्ही पाहू शकता मी पिझ्झाचे जवळजवळ 6 कट्स करणार आहे, कारण सगळ्यांना थोडं थोडं टेस्टला तर द्यायलाच हवं. अगदी सहज पिझ्झाही कट होऊन जातो, काहीच हरकत नाही. फक्त थोडासा दाब द्यायचा म्हणजे बेस हलक्याच अलगद कट होतो. आता तुम्ही पाहू शकता इतका मस्त आपला पिझ्झा तयार झाला आहे की मला सांगतानाही तोंडाला पाणी सुटतं आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर अशा पद्धतीनं केलेला पिझ्झा आवडला तर मला कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. इतका चीझी, इतका क्रीमी आणि इतक्या भरभरून व्हेजिटेबल्स असलेला हा पिझ्झा तुम्हाला पाहायला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि हो, अशा छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या छान छान कमेंट्सला आणि सजेशन्सला आपण नेहमीच वेलकम करतो, तेव्हा कमेंट बॉक्स आहेच. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला परत एकदा सांगते नक्की सबस्क्राईब करून घ्या.